जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे हर्षू ग्राफिक्स। भावांनो, आजच्या व्हिडिओचा डेमो पाहून तुम्हाला समजलेच असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे। भावांनो, आजचा व्हिडिओ आपण हिंदवी सत्कार पाटील यांच्यावर केलेला आहे। भावांनो, आपण काल एक टेलिग्रामला पोल केला होता की आपण कोणत्या ॲपवर व्हिडिओ करायचा, तर त्यामध्ये आपल्याला अलाइट मोशनला जास्त वोट मिळाले आहेत। तर आपण आजचा व्हिडिओ जो आहे तो अलाइट मोशनवर केलेला आहे। अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, ते विदाउट वॉटरमार्क आहे। तिथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा, तिथे तुम्हाला हे ॲप्लिकेशन फ्रीमध्ये भेटून जाईल। तर आजच्या व्हिडिओचे सर्व मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा, तिथे तुम्हाला हे मटेरियल फ्रीमध्ये भेटून जाईल। आणि तुम्ही जर आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन झाला नसाल तर लवकरात लवकर व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन व्हा। व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन व्हायचं कारण म्हणजे एकच की आज व्हिडिओ केला आहे तर आजच्या संध्याकाळी मी तुम्हाला हा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे। तर आपण इथे अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे। अलाइट मोशन हे ॲप ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला एक मी बिटमार्क प्रोजेक्ट लिंक दिली आहे, ती प्रोजेक्ट लिंक तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायची आहे। व्हेरीफाय करून घेतल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल। अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर परत तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे आणि प्लस आयकॉनवर जायचं आहे आणि इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे। इमेज आणि व्हिडिओवर गेल्यानंतर व्ह्यू ऑलवर जायचं आहे। व्ह्यू ऑलवर आपल्या फोल्डरमधून मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, ओव्हरले इफेक्टचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला 6.26 सेकंदापर्यंत याला घेऊन जायचं आहे आणि बाकीचा पार्ट कट करून टाकायचा आहे। त्यासाठी या ऑप्शनवर टच करून बाकीचा पार्ट कट करून टाकलेला आहे। पार्ट कट करून टाकल्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगच्या बेटमार्क जवळ यायचं आहे। स्टार्टिंगच्या बेटमार्क जवळ आल्यानंतर परत आपल्याला प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, व्ह्यू ऑलवर जायचं आहे। व्ह्यू ऑलवर गेल्यानंतर परत आपल्याला जायचं आहे, ॲड करून घ्यायचे आहे। ॲड करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनवर जायचं आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनवर गेल्यानंतर 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे आणि याची जी साईज आहे ती साईज आपल्याला कमी करून घ्यायची आहे। तर इथे मी याची जी साईज आहे ती साईज कमी करून घेतो आहे। तर अशा प्रकारे याची जी साईज आहे ती साईज कमी करून घ्यायची आहे। तर ही साईज वाढत आहे तर आपल्याला आपल्या डाव्या साईडला फिरवून घ्यायचं आहे, त्यामुळे याची जी साईज आहे ती साईज कमी होऊन जाईल। तर साईज कमी झाल्यानंतर परत आपल्याला इथून याला व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचं आहे। त्यासाठी 1 नंबरच्या ऑप्शनवर टच करायचं आहे। 1 नंबरच्या ऑप्शनवर टच करून घेतल्यानंतर ह्याला इथे मिडलला सेट करून घ्यायचं आहे। मिडलला सेट करून घेतल्यानंतर याला आपल्याला पहिला 6.26 सेकंदापर्यंत इथं घेऊन यायचं आहे। 6.26 सेकंदापर्यंत घेऊन आल्यानंतर परत तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे ॲड झालेलं आहे। त्यानंतर त्या इमेजवर टच करायचं आहे। इमेजवर टच करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे इफेक्ट दिसत आहे, त्याच्यावर जायचं आहे। त्याच्यावर गेल्यानंतर ॲड इफेक्टवर जायचं आहे। ॲड इफेक्टवर गेल्यानंतर तुम्हाला इथे कलर अँड लाईटचा जो ऑप्शन दिसत आहे त्याच्यावर जायचं आहे। त्याच्यावर गेल्यानंतर तुम्हाला 4 नंबरच्या ओळीत सर्वात लास्टचा इफेक्ट आहे ह्यू शिफ्ट नावाचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे। तर ह्यू शिफ्ट नावाचा इफेक्ट ॲड करून घेतल्यानंतर त्याच्या स्टँडर्ड इफेक्ट इथे ॲड करून घ्यायचा आहे। ॲड करून घेतल्यानंतर परत आपल्याला त्याच्या स्टँडर्ड सेटिंगवर यायचं आहे आणि स्टार्टिंगला एक प्लस आयकन द्यायचा आहे। स्टार्टिंगला एक प्लस आयकन दिल्यानंतर एंडिंगला एक प्लस आयकन द्यायचा आहे आणि एंडिंगची जी ड्युरेशन आहे ती ड्युरेशन आपल्याला 10x करून घ्यायची आहे। तर इथे मी एंडिंगची जी ड्युरेशन आहे ती ड्युरेशन 10x करून घेतो आहे। तर पटापटा मी 10x करून घेतो। तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, शेअरचॅट अकाउंटला देखील फॉलो करा। या सर्व अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि व्हॉट्सॲप ग्रुपची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। तर व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन झालं नसेल तर जॉईन होऊ शकता। तर इथे मी 10x करून घेतलेलं आहे। तर 10x करून घेतल्यानंतर परत बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर तुम्हाला बघून घ्यायचं आहे की व्हिडिओ आपला जो इफेक्ट दिलेला आहे तो इफेक्ट कशा प्रकारे इथे अप्लाय झालेला आहे। तर अशा प्रकारे झाल्यानंतर परत तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे झालेलं आहे। त्यानंतर परत 6.26 सेकंदापाशी यायचं आहे, तिथून आपल्याला इमेजेस ॲड करायचे आहेत। त्यासाठी परत आपल्याला प्लस आयकॉनवर टच करून घ्यायचं आहे। तर इथे मी प्लस आयकॉनवर टच करून घेतो आहे। प्लस आयकॉनवर टच करून घेतल्यानंतर परत आपल्याला इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे। इमेज आणि व्हिडिओवर गेल्यानंतर व्ह्यू ऑलवर जायचं आहे। व्ह्यू ऑलवर गेल्यानंतर इथून जे हिंदवी सत्कार मॅडमचे जे इमेजेस आहेत ते इमेजेस आपल्याला इथून ॲड करून घ्यायचे आहेत। तर इथं जो इमेजवर टच करून प्लस आयकॉनवर टच करून इथून इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी पटापटा या सर्व इमेजेस ॲड करून घेणार आहे। तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा। तर इथे मी पटापटा सर्व इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत। तर इमेजेस ॲड करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे सर्व इमेजेस ॲड करून घेतले आहेत। इमेजेस ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला इमेजला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। तर त्यासाठी आपल्याला इमेजवर टच करायचं आहे। इमेजवर टच करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जायचं आहे आणि इथून तुम्हाला फिल स्क्रीन नावाचं एक ऑप्शन भेटेल, तर इथून फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। तर तुम्हाला सर्व इमेजेस हे फिल स्क्रीन करून घ्यायचे आहेत।
तर मी सर्व इमेजेस फिल स्क्रीन करून घेतलेले आहेत। सर्व इमेजेस फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे, प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे। इमेज आणि व्हिडिओवर गेल्यानंतर व्ह्यू ऑलवर जायचं आहे। व्ह्यू ऑलवर गेल्यानंतर तुम्हाला इथून एक आपल्या फोल्डरमधून एक मी PNG दिलेली आहे, तर ही जी बॉर्डर PNG आहे, ही बॉर्डर PNG तुम्हाला इथून ॲड करून घ्यायची आहे। ही बॉर्डर PNG ॲड करून घेतल्यानंतर याला सुद्धा आपल्याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर याला आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे। इथं मी व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे। व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर परत आपल्याला प्लस आयकॉनवर जायचं आहे। प्लस आयकॉनवर गेल्यानंतर इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे। इमेज आणि व्हिडिओवर गेल्यानंतर व्ह्यू ऑलवर जायचं आहे। व्ह्यू ऑलवर गेल्यानंतर इथून तुम्हाला एक ब्लॅक शॅडो PNG आहे, ती ब्लॅक शॅडो PNG तुम्हाला इथून ॲड करून घ्यायची आहे। तर इथून मी एक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जे फाईलला एक पासवर्ड दिलेला आहे, तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कोठे भेटून जाईल। तर इथे मी ही जी ब्लॅक शॅडो PNG आहे, ही ब्लॅक शॅडो PNG ॲड करून घेतली आहे। आणि ही ब्लॅक शॅडो PNG आहे, ती ब्लॅक शॅडो PNG आपल्याला जिथून इमेजेस ॲड केले तिथून ॲड करून घ्यायची आहे आणि फिल स्क्रीन करून घ्यायची आहे। फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर याला सुद्धा आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे। तर व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन गेल्यानंतर जिथपर्यंत आपलं इमेजेस स्टार्ट होतं तिथून आपल्याला याला ॲड करून घ्यायचे। तर ॲड करून घेतलेले आहे। ॲड करून घेतल्यानंतर परत आपल्याला जे आपला जो बॉर्डर PNG आहे, तो बॉर्डर PNG आपल्याला याला खाली घ्यायचा आहे। तर आपला जो बॉर्डर PNG आहे, तो बॉर्डर PNG वर घेऊन जाण्यासाठी आपल्याला त्याच्यावर लॉंग प्रेस करायचा आहे। लॉंग प्रेस करून तुम्ही ह्याला खालीवर करून घेऊ शकता। खाली घेतलं की आपल्याला जिथं पाहिजे तिथं जातं, तर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे। तर करून घेतल्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे। तर इथे मी स्टार्टिंगला येतो आहे, म्हणजे जिथून आपण इमेजेस ॲड केले तिथे येतो आहे। तिथं आल्यानंतर परत आपल्याला प्लस आयकॉनवर जायचं आहे। तर प्लस आयकॉनवर आलेलो आहे। प्लस आयकॉनवर आल्यानंतर इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे। इमेज आणि व्हिडिओवर गेल्यानंतर व्ह्यू ऑलवर जायचं आहे आणि इथून आपल्या फोल्डरमधून हा जो हिंदवी नावाचा एक टेक्स्ट पेज आहे, हा टेक्स्ट पेज इथे ॲड करून घ्यायचा आहे। मूव्ह ऑन ट्रान्सफॉर्मेशनवर जायचं आहे आणि 3 नंबरचे ऑप्शन दिसत आहे, त्या 3 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन याला याची जी साईज आहे ती साईज कमी करून घ्यायची आहे। तर इथे मी याची जी साईज आहे ती साईज कमी करून घेतलेली आहे आणि 1 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन याला इथे कोपऱ्यात सेट करून घेतलेला आहे आणि थोडीशी साईज याची जी साईज आहे ती साईज वाढवून 1 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन याला व्यवस्थितरित्या इथे सेट करून घेतलेला आहे। तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर याला सुद्धा व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे। तर याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे। व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत आपल्याला इमेजेसच्या इथून आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे। तर इथून मी त्याच्या आधी आपल्याला प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे। इमेज आणि व्हिडिओवर गेल्यानंतर व्ह्यू ऑलवर जायचं आहे। व्ह्यू ऑलवर गेल्यानंतर इथून एक पार्टिकलचा जो इफेक्ट आहे, तो पार्टिकलचा व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे। ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला इथं मूव्ह ऑन ट्रान्सफॉर्मेशनचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावर जायचं आहे आणि 2 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन याला इथं 90 डिग्रीमध्ये रोटेट करून घ्यायचं आहे। तर इथे मी याला 90 डिग्रीमध्ये रोटेट करून घेतो आहे। रोटेट करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जायचं आणि याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर परत ब्लेंडिंगवर जायचं आहे आणि याची जी लायटन आहे, लायटनमध्ये जायचं आहे आणि इफेक्ट आपल्याला स्क्रीन द्यायचा आहे। तर स्क्रीन इफेक्ट दिल्यानंतर याची जी ऑपेसिटी आहे, ती ऑपेसिटी आपल्याला कमी करून घ्यायची आहे। कमी करून घेतल्यानंतर याला आपली ऑपेसिटी तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवून घेऊ शकता, इथे मी माझ्या हिशोबाने ठेवून घेतलेली आहे। तर ऑपेसिटी कमी करून घेतल्यानंतर याला सुद्धा व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे। जिथपर्यंत आपला व्हिडिओ तिथपर्यंत याला ठेवून घ्यायचा आहे आणि बाकीचा पार्ट कट करून टाकायचा आहे। तर या ऑप्शनवर तुम्हाला टच करून घ्यायचं आहे। तर हा जो ऑप्शन तुम्हाला दिसत आहे, हा ऑप्शनवर टच करून इथून आपला बाकीचा पार्ट कट करून टाकायचा आहे आणि या लेअरवर लॉंग प्रेस करायचा आहे। जिथं आपल्याला पाहिजे तिथं याला इथं खाली घेऊन यायचं आहे। तर मी ते अशा प्रकारे करून घेतलेलं आहे। अशा प्रकारे करून घेतल्यानंतर परत आपल्याला जिथं आपण इमेजेस ॲड केले ते तिथं यायचं आहे। तर इथे मी जिथून आपण इमेजेस ॲड केले ते तिथं येतो आहे। तिथं आल्यानंतर परत आपल्याला प्लस आयकॉनवर जायचं आहे। प्लस आयकॉनवर गेल्यानंतर इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे। व्ह्यू ऑलवर जायचं आहे। व्ह्यू ऑलवर गेल्यानंतर इथून एक तुम्हाला दुसरा जो ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे, तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे। तर हा जो ओव्हरले इफेक्ट आहे, तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि 3 डॉटवर जायचं आहे। 3 डॉटवर गेल्यानंतर फिल स्क्रीन करायचं आहे आणि ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे। ब्लेंडिंगमध्ये गेल्यानंतर लायटनमध्ये जाऊन याला सुद्धा स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे आणि याची जी ऑपेसिटी आहे, याची सुद्धा ऑपेसिटी आपल्याला कमी करून घ्यायची आहे। तर याची ऑपेसिटी मी 55 ठेवून घेतलेली आहे आणि जिथपर्यंत व्हिडिओ आहे तिथपर्यंत त्याला ठेवलेला आहे आणि बाकीचा पार्ट कट करून टाकलेला आहे। तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर याला सुद्धा आपण लॉंग प्रेस करून खाली घेऊन यायचं आहे। तर खाली खेचून घेऊन आल्यानंतर परत आपल्याला तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे दिसत आहे। तर अशा प्रकारचं इथे दिसत आहे। त्यानंतर परत आपल्याला बघून घ्यायचा आहे व्हिडिओ कसा झालेला आहे। तर अशा प्रकारे कडक आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ झालेला आहे। त्यानंतर परत आपल्याला याची जी ऑपेसिटी आहे, ती ऑपेसिटी तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवून घेऊ शकता, मी ते माझ्या हिशोबाने ठेवून घेतलेली आहे। त्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे। तर इथून मी स्टार्टिंगला येतो आहे। तर स्टार्टिंगला आल्यानंतर परत प्लस आयकॉनवर जायचं आहे। इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे। इमेज आणि व्हिडिओवर गेल्यानंतर व्ह्यू ऑलवर जायचं आहे। व्ह्यू ऑलवर गेल्यानंतर आपल्याला इथून तुमचा यूट्यूब इंस्टाग्रामचा जो कोणताही लोगो आहे, तो लोगो इथे ॲड करून टाकायचा आहे। तर माझा जो यूट्यूबचा लोगो आहे, तो लोगो इथे मी ॲड करून घेणार आहे। तर हा जो माझा यूट्यूबचा जो लोगो आहे, तो लोगो इथे ॲड करून मूव्ह ऑन ट्रान्सफॉर्मेशनवर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे
आणि याची जी साईज आहे ती साईज आपल्याला कमी करून घ्यायची आहे. साईज कमी करून घेतल्यानंतर याला इथे सेट करून टाकायचं आहे आणि बॅक यायचं आहे. बॅक होऊन आल्यानंतर याला सुद्धा व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. तर अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे करून घेतल्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर परत प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, व्ह्यू ऑलवर जायचं आहे. इथून आपल्याला आपला जो इंस्टाग्रामचा जो लोगो आहे तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर माझा जो इंस्टाग्रामचा जो लोगो आहे तो लोगो इथे मी ॲड करून घेणार आहे. तुम्हाला जर अशा प्रकारचे लोगो बनवता येत नसतील तर तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. अशा प्रकारचे लोगो कसे बनवायचे याच्यावर सुद्धा एखादा व्हिडिओ केला जाईल. त्याला ॲड करून याची सुद्धा साईज आपल्याला कमी करून घ्यायची आणि याला व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचं आहे आणि याला सुद्धा व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. तर अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे करून घेतल्यानंतर आपल्याला इथे मोठे इमेजेस आहेत ते यायचं आहे. तर मोठे इमेजेस तर इथे मी मोठे इमेजेस आहेत त्या मोठे इमेजेस जो येणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे इथे मोठे इमेजेस जो येत आहे. तर इथे मोठे इमेजेस जवळ आल्यानंतर तुम्हाला इथे बघून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्हाला खूप सारे मोठे इमेजेस बघायला भेटतील. तर तुम्ही बघू शकता खूप सारे इथे मोठे जे इमेजेस आहेत ते इमेजेस आहेत. त्यानंतर परत आपल्याला इथून पहिला जो मोठा इमेज आहे त्याच्याजवळ यायचा आहे. त्याच्याजवळ आल्यानंतर ते इमेजवर टच करायचं आहे. इमेजवर टच केल्यानंतर ह्या ऑप्शनवर जायचं आणि इथून तुम्हाला डुप्लिकेट लेअर करायचा आहे. तो डुप्लिकेट लेअर केल्यानंतर त्याचा पुढचा जो इमेज आहे तो सुद्धा असंच करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला सर्व इमेजेस जे आहेत ते सर्व इमेजेस तुम्हाला असे करून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोनच इमेजेस करून दाखवणार आहे. तर डुप्लिकेट केलेला जो इमेज आहे त्याच्यावर यायचं आहे. त्याच्यावर आल्यानंतर परत तुम्हाला इथून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनचा जो ऑप्शन आहे त्याच्यावर जायचं आहे. त्याच्यावर गेल्यानंतर 3 नंबरचा जो ऑप्शन आहे त्याच्यावर जायचं आहे. त्याच्यावर गेल्यानंतर तुम्हाला ते जे डुप्लिकेट केलेले लेअर आहे त्याचे लेअर जे आहे त्याचं तुम्हाला साईज जी आहे ती साईज 847 ठेवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी जी साईज आहे ती साईज 847 ठेवून घेत आहे. तर ही जी साईज आहे ही साईज तुम्हाला 847 ठेवून घ्यायची आहे. तर ठेवून घेतल्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला इथे बॉर्डरवर जायचं आहे. बॉर्डरवर गेल्यानंतर तुम्हाला याचा स्ट्रोक जो आहे तो स्ट्रोक एनेबल आहे तो एबल करून घ्यायचा आहे. एबल करून घेतल्यानंतर स्ट्रोक तुम्हाला 7 ठेवून घ्यायचा आहे. 7 ठेवून घेतल्यानंतर त्याचा कलर जो आहे तो कलरवर टच करून घेतोय. तर कलरवर टच करून घेतल्यानंतर तुम्हाला याचा कलर व्हाईट करून घ्यायचा आहे. तर कलर व्हाईट करून घेतल्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला जो सर्व इमेजेसनं तुम्हाला असंच करून घ्यायचं आहे. तर आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनवर जायचं आहे आणि त्याची साईज आहे ती साईज आपल्याला 847 ठेवून घ्यायची आहे. तर इथे मी 847 ठेवून घेतलेली आहे. 847 ठेवून घेतल्यानंतर बॉर्डरवर जायचं आहे. बॉर्डर आणि शॅडोवर गेल्यानंतर तुम्हाला याचा बॉर्डर जो आहे तो स्ट्रोक एनेबल आहे तो एबल करून घ्यायचा आहे आणि स्ट्रोक जो आहे तो 7 ठेवून घ्यायचा आणि कलर व्हाईट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व इमेजेसचं करून घेतल्यानंतर परत आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट बाय हर्षू ग्राफिक्स या नावाने एक तुम्हाला प्रिसेट भेटेल. त्या प्रिसेटवर टच करून घ्यायचं आहे. प्रिसेटवर टच करून घेतल्यानंतर तिथे व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय करून घेतल्यानंतर तिथं तुम्हाला 2 नंबरचा जो इमेज आहे त्या इमेजचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. तर 2 नंबरचा जो इमेज आहे त्या 2 नंबरचा इमेजला इथे कॉपी करून घेतोय. कॉपी करून घेतल्यानंतर परत आपल्याला बॅक यायचं आहे. तर इथे मी बॅक येतोय. बॅक आल्यानंतर आपल्या मेन प्रोजेक्टवर येतोय. आपल्या मेन प्रोजेक्टवर आल्यानंतर तुम्हाला आपण जिथून इमेजेस ॲड केले तिथे यायचं आहे. तर इथून इमेजेस ॲड केले तर इथं आल्यानंतर परत आपल्याला जे छोटे छोटे इमेजेस दिसत असतील त्या छोटे छोटे इमेजेसना आपण जो इफेक्ट कॉपी केलेला आहे तो इफेक्ट इथे अप्लाय करून टाकायचा आहे. त्यासाठी इफेक्टवर टच करायचं आहे. इफेक्टवर टच करून याला आपण इथून इफेक्ट पेस्ट करून टाकायचा आहे. तर इथे मी सर्व इमेजेसचं करून घेत नाही. तर मी तुम्हाला 4 इमेजेसचं करून दाखवणार आहे. तर पुढचं जे इमेज आहे त्या पुढच्या इमेजेसनं तुम्ही करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथे 4 इमेजेसचं करून घेतलेलं आहे. 4 इमेजेसचं करून घेतल्यानंतर परत आपल्याला बॅक यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे आपलं इफेक्ट अप्लाय झालेला दिसेल असेल. त्यानंतर परत आपल्याला बॅक यायचं आहे. तर इथून मी बॅक आलो. बॅक आल्यानंतर परत आपल्याला शेक इफेक्ट बाय हर्षू ग्राफिक्स या आपल्या प्रिसेटवर जायचं आहे. प्रिसेटवर गेल्यानंतर तुम्हाला हा जो इफेक्ट दिसत आहे हा जो स्क्विझिंगचा जो इफेक्ट दिसत आहे त्यासाठी आपल्याला पहिला जो इमेज आहे त्या इमेजला इथे टच करायचं आणि कॉपी इफेक्ट करायचा आहे. तर पहिला इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेतल्यानंतर तर तुम्हाला इथून त्याच्या आधी तुम्हाला जो खालचा इमेज आहे त्या खालच्या इमेजचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. तर खालच्या इमेजचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला वरच्या इमेजेसचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. तर खालचा इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर जे आपले मोठे इमेजेस आहेत तिथे यायचं आहे. तर आपले जे मोठे इमेजेस आहेत तिथे येऊन जातोय मी. तर आपले मोठे इमेजेस आल्यानंतर तुम्हाला हा जो इमेज दिसत आहे ह्या इमेजला आपल्याला हा जो इफेक्ट कॉपी केला होता तो इफेक्ट इथे अप्लाय करून टाकायचा आहे. तर मी 2च इमेजेसचं करून दाखवते. पुढच्या इमेजेसचं तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथून बॅक यायचं आहे. तर इथे मी बॅक येऊन जातोय. तर तुम्ही बघू शकता इथे बॅक आलेलं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला आपल्या प्रिसेटवर जायचं आहे आणि आपला जो वरचा जो इमेज आहे त्या इमेजला टच करायचं आहे. त्या इमेजला टच करून घेतल्यानंतर इफेक्टवर जायचं आहे. इफेक्टवर गेल्यानंतर तुम्हाला हा जो इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. तर हा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर परत आपल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला आपले जे मोठे इमेजेस आहेत त्या मोठ्या इमेजेस जवळ यायचं आहे. तर इथून मी मोठे जे इमेज आहे ते इमेजेसवर येतो. त्या मोठ्या इमेजेसवर आल्यानंतर आपण जो वरचा इमेज ॲड केला
हा इमेज जो आहे त्या इमेजला हा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट आपल्याला इथून इफेक्टमध्ये जाऊन पेस्ट करून टाकायचा आहे. तरी ते मी इफेक्टमध्ये पेस्ट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर दुसरा जो इमेज आहे त्या इमेजवर टच करायचा आणि दुसऱ्या इमेजला हा इथे इफेक्ट पेस्ट करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर तुम्हाला सर्व इमेजेसचं करून घ्यायचं आहे. तर मी सर्व इमेजेसचं करून घेत नाही. तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर परत तुम्हाला इथे जो शेअरचं ऑप्शन दिसत आहे ते शेअरच्या ऑप्शनवर जायचं आणि इथून तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट करून टाकायचा आहे. तर मी ऑलरेडी व्हिडिओ एक्सपोर्ट केला आहे त्यामुळे मी व्हिडिओ एक्सपोर्ट करत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, शेअरचॅट अकाउंटला देखील फॉलो करा आणि आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपला देखील जॉईन व्हा. व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन व्हायचं कारण म्हणजे एकच, तुम्हाला आपल्या व्हिडिओचे मटेरियल जे आहे ते मटेरियल आज संध्याकाळी तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपवर भेटून जाईल आणि उद्या सकाळी तुम्हाला टेलिग्रामवर भेटून जाईल. तर तुम्ही दोन्ही ग्रुपला जॉईन झाला नसाल तर दोन्ही ग्रुपला जॉईन व्हा. दोन्ही ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि मटेरियलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि प्रीसेट लिंक आणि बिटमार्क प्रोजेक्ट लिंक या दोन्ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जातील.